एका बाजूला पूरग्रस्त भागांचे दौरे सुरू असताना दुसऱ्या बाजूला पूरग्रस्त मदतीच्या प्रतीक्षेत मात्र पंचनामे पूर्ण झाल्याशिवाय मदत देण्याची सरकारची मानसिकता नसल्याचं दिसून येते। ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी कॅबिनेट बैठकीत जर पंचनामे आले तर मदत जाहीर होईल असं सांगितले। ते कोल्हापुरात बोलत होते। पंचनामे 15 दिवसात पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं। त्यामुळे पूरग्रस्तांना मदतीसाठी आता आणखी 15 दिवसाची प्रतीक्षा करावी लागणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे। नाही, मी त्यावेळेला सांगितलं होतं ते महापूर कधी आला, देवेंद्र फडणवीस कोल्हापूरला कधी आले, यात्रा सोडून भाजपची, त्याच्यानंतर त्यांनी GR कधी काढला हे तारीखवार मी सांगितलेलं आहे। आणि त्यांनी GR काढला पण मदत आम्ही दिली, त्याचं सरकारच गेलं। त्यामुळं ही मदतसुद्धा चांगल्या पद्धतीने निसर्ग चक्रीवादळ, तौक्ते चक्रीवादळ, कर्जमाफी 20,000 कोटी हे सगळं आपल्या शासनाने देऊन बघितलेलं आहे। म्हणजे आम्ही आमची धमक दाखवलेली आहे।